हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, द कंप्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्समध्ये आज आपण बघणार आहोत डिक्शनरी. ओके, तर प्रत्येक वेळेप्रमाणे आपण डिक्शनरी हा कन्सेप्टसुद्धा खूप इझी पद्धतीने एक्सप्लेन करून सांगणार आहोत. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्हॉट इज डिक्शनरी, यूज ऑफ डिक्शनरी आणि मेथड्स इन डिक्शनरी. जसे की आपण पाहिलं की स्ट्रिंग, लिस्ट यांच्याबरोबर काही मेथड्स होत्या, तशाच काही मेथड्स आपल्याला डिक्शनरीमध्ये बघायच्या आहेत. तर त्या मेथड्स म्हणजे त्यांचं काम काय आहे, ओके, त्यांचा यूज कसा करायचा हे आपण बघूयात. ओके, तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काही नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ओके, तर मित्रांनो, डिक्शनरीमध्ये पहिला पॉईंट आहे की डिक्शनरी इज अ डेटा टाईप इन पायथन. ओके, जसं की आपण पाहिलं की स्ट्रिंग, नंबर, टपल, लिस्ट हे काही डेटा टाईप्स आहेत पायथनमध्ये, तसाच एक डेटा टाईप आहे डिक्शनरी. ओके, तर सेकंड पॉईंट आहे की डिक्शनरी इज क्रिएटेड बाय यूजिंग 2 कर्ली ब्रेसेस. ओके, तर आता आपण VS कोड ओपन करूयात आणि डिक्शनरीसाठी एक पायथनची फाईल तयार करूयात, dict.py. ठीक आहे, आणि आता आपण सिंटॅक्स बघूयात डिक्शनरी तयार करण्यासाठी. क्रिएट ए डिक्शनरी. ओके, आता मी नाव देतो डिक्शनरीला माय डिक्ट. ओके, आणि हे 2 कर्ली ब्रेसेस. ओके, तर मित्रांनो, खूप सोपा असा सिंटॅक्स आहे डिक्शनरीसाठी. आपल्याला एक नाव द्यायचं आहे आपल्या डिक्शनरीसाठी, माय डिक्शनरी. ओके, काय पण देऊ शकता तुम्ही. ओके, माय डिक्शनरी पण देऊ शकता, तुम्हाला जे पाहिजे ते नाव तुम्ही देऊ शकता. आणि इज इक्वल टू 2 कर्ली ब्रेसेस. ओके, आणि आता आपली डिक्शनरी तयार झालेली आहे. ओके, ठीक आहे. आता नेक्स्ट पॉईंट, थर्ड पॉईंट, डिक्शनरी हॅविंग की व्हॅल्यू पेअर. ओके, तर मित्रांनो, तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सेट पाहिला असेल आणि सेट आपण जेव्हा क्रिएट करतो तेव्हा सेम आपण 2 कर्ली ब्रेसेसचा यूज करतो. ओके, आणि त्यामध्ये आपण 1, 2, 3 असे एलिमेंट्स यूज करतो. पण मित्रांनो, डिक्शनरीमध्ये असं नाही आहे. ओके, तर त्यामध्ये एक एलिमेंटसाठी आपल्याला एक की आणि एक व्हॅल्यू असं आपल्याला लिहावं लागेल. ओके, ते कसं आहे हे बघूयात आपण. ठीक आहे, तर मित्रांनो, हे बघा, हे झाला नेम जे आहे ते आहे की. ओके, आणि व्हॅल्यू म्हणजे आपली व्हॅल्यू असेल, जसे की द युनिकॉर्न. ओके ओके मित्रांनो, समजलं. जे काही डिक्शनरी आहे मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला की आणि व्हॅल्यू या पेअरमध्ये डेटा ठेवावा लागेल. हा एक पूर्ण एकच डेटा आहे. ओके, नेम काय आहे तर द युनिकॉर्न आहे. ओके, सॉरी, टायपिंग मिस्टेक. ठीक आहे, अजून एक आपण त्यामध्ये एलिमेंट टाकूयात, ते म्हणजे काय. आता समजा लोकेशन. ठीक आहे, लोकेशन. ठीक आहे, इंडिया. ओके, तर मित्रांनो, काय आहे लोकेशन, काय आहे आपली, तर इंडियामध्ये आहोत. नेम काय आहे, द युनिकॉर्न. ओके मित्रांनो, आपला जो काय थर्ड पॉईंट आहे तो बघा, डिक्शनरी हॅविंग की व्हॅल्यू पेअर. ही की आहे आणि ही व्हॅल्यू आहे, ही की आहे आणि ही व्हॅल्यू आहे. ओके, तर मित्रांनो, पायथनमध्ये डिक्शनरीमध्ये जे काय तुम्हाला डेटा ठेवायचा असेल, जे काय एलिमेंट तुम्हाला ॲड करायचे असतील डिक्शनरीमध्ये, ते जे काय आहे ते की आणि व्हॅल्यू ह्या पेअरमध्येच असणार आहेत. ओके, तुम्ही काहीही द्या. पाहिजे तुम्ही असं बघू शकता की समजा नंबर, NUMBER, नंबर 5. ओके, तर हे बघा मित्रांनो, ही झाली की आणि ही झाली व्हॅल्यू. ओके मित्रांनो, तुम्हाला डिक्शनरीचा जो काय कन्सेप्ट क्लिअर झाला की डिक्शनरीमध्ये आपण डेटा कसा ठेवू शकतो, की व्हॅल्यू पेअरमध्ये. ठीक आहे, ओके. नेक्स्ट पॉईंट आहे की वी कॅन ॲक्सेस व्हॅल्यू बाय यूजिंग की. ओके, तर मित्रांनो, आपण लिस्टमध्ये पाहिलं किंवा स्ट्रिंगमध्ये पाहिलं की आपण जे काय एलिमेंट्स होते ते आपण इंडेक्सिंगचा यूज करून करत होतो ॲक्सेस, जसं की माय डिक्शनरी आणि 0th एलिमेंट, बरोबर, किंवा 1 एलिमेंट असं आपण ह्यामध्ये यूज करत होतो. पण आपल्याला डिक्शनरीमध्ये इंडेक्सिंग नाही यूज करता येणार. ओके, तर आपल्याला काय करावं लागेल की वी कॅन ॲक्सेस व्हॅल्यूज बाय यूजिंग की. ओके, तर कीचा यूज करून आपण डिक्शनरीचा डेटा, डिक्शनरीचे एलिमेंट्स आपण ॲक्सेस करू शकतो. ओके, तर ते कसे करायचे हे बघूयात. तर हे बघा मित्रांनो, माय डिक्शनरी, आणि मला काय पाहिजे की लोकेशन काय आहे, इंडिया आहे. ओके, ते इंडियाला ॲक्सेस करायचं आहे, तर आपण त्याला कसं करू शकतो ॲक्सेस. खूप इझी आहे. 2 स्क्वेअर ब्रॅकेटच्या मध्ये फक्त आपल्याला जे काय आपलं की आहे ते आपल्याला इथे ठेवायचं आहे.
ओके. आणि आता मी सेव्ह करतो आणि आपण आता प्रोग्रामला रन करूयात. आणि हे बघा मित्रांनो, आपला आउटपुट काय आहे? इंडिया. ओके, कारण की आपण लोकेशन ह्या कीने ॲक्सेस करतोय. आता समजा तुम्हाला द युनिकॉर्न हे आउटपुट पाहिजे. ओके, तर याची की काय आहे? नेम आहे. तर नेमला कॉपी पेस्ट करू आपण, हे येतं. आणि आता मी याला रन करतो. तर हे बघा मित्रांनो, आपलं आउटपुट द युनिकॉर्न. ओके, समजलं मित्रांनो की आपल्याला डिक्शनरीमधील जो काही डेटा आहे, जे काही एलिमेंट्स आहेत त्यांना ॲक्सेस करायचं असेल तर आपल्याला त्याच्या कीचा यूज करावा लागेल. ओके, द युनिकॉर्नसाठी आपण नेम या कीचा यूज केला, इंडियासाठी लोकेशन या कीचा यूज केला. आणि समजा तुम्हाला 5 ही व्हॅल्यू पाहिजे असेल तर आपण इथे नंबर लिहू शकतो. बरोबर, नंबर लिहायचं. आणि आता आपण प्रोग्रामला रन करूयात. तर आपलं आउटपुट 5 असेल. हे बघा, आपलं आउटपुट 5 आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला समजलं की डिक्शनरीमध्ये आपण डेटा कसा ॲक्सेस करू शकतो. ठीक आहे, चला पुढे. तर हां, ओके, तर ॲड एलिमेंट. तर मित्रांनो, ॲड एलिमेंट आणि अपडेट एलिमेंट ह्या दोघांसाठी पण सिंटॅक्स सेमच आहे. हे बघा, डिक्शनरीचं नाव, कीचं नाव आणि जे काय आपल्याला व्हॅल्यू ॲड करायची आहे ती व्हॅल्यू, आणि सेमच फॉर अपडेट पण. आता ते कसं अप्लाय करायचं आहे कोडमध्ये ते आपण बघूयात. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, हे आपला डिक्शनरी आहे आणि ह्या डिक्शनरीमध्ये आपला डेटा आहे. आता मला अजून एक नवीन एलिमेंट, नवीन डेटा आपल्या डिक्शनरीमध्ये ॲड करायचा आहे. तर तो कसा करायचा ॲड हे बघूयात. तर माय डिक्शनरी, आता तुम्हाला काय ॲड करायचं आहे? ओके, तर फोन नंबर. फोन नंबर ही आपली की झाली. ओके, आणि ॲक्च्युअल फोन नंबर हे आपलं व्हॅल्यू आहे. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे आपलं फोन नंबर आहे. ओके, तर माझ्या डिक्शनरीमध्ये सॉरी 1 मिनिट, सिंटॅक्स एरर. ओके, ठीक आहे. आणि आता आपण डिक्शनरीला प्रिंट करूयात. ओके, तर हे बघा मित्रांनो, ही जुनी डिक्शनरी आहे आपली. ह्यामध्ये ह्या 3 व्हॅल्यूज आहेत. तर चौथी व्हॅल्यू ॲड होईल फोन नंबर नावाची. ठीक आहे. आता मी याला रन करतो. तर हे बघा मित्रांनो, आपलं आउटपुट आलेलं आहे. आणि लास्टला बघा तुम्ही फोन नंबर आणि आपला हा नंबर. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला समजलं की डिक्शनरीमध्ये समजा आपल्याला नवीन एलिमेंट, नवीन डेटा ॲड करायचा असेल तर कसा ॲड करायचा? तर माय डिक्शनरी म्हणजे डिक्शनरीचं नाव, मग त्यामध्ये आपली नवीन की टाकायची, जेणेकरून आपल्याला जे काय टाकायचं आहे डेटा त्याची की टाकायची इथे, आणि आपला व्हॅल्यू. ओके, जसं की मला फोन नंबर टाकायचं होतं त्यासाठी मी की फोन नंबर यूज केला, आणि जे काही ॲक्च्युअल व्हॅल्यू आहे ते आपलं फोन नंबर असेल. ओके, आणि हा तुम्ही आउटपुट बघताय की फोन नंबर आणि हा जे काही नंबर आहे ते आपल्या डिक्शनरीमध्ये ॲड झालेला आहे. बरोबर, ठीक आहे. आता आपण काय करूयात, हे झालं मित्रांनो ॲडसाठी. बरोबर, ॲड डेटा. ओके, आता आपण काय करूयात की अपडेट डेटासाठी बघूयात. ठीक आहे, अपडेट डेटा. आता अपडेट डेटा कसा करायचा? तर सेम आपला, ओके, सिंटॅक्सचा सेम आहे मित्रांनो. ओके, तर माय डिक्शनरी, आणि आता अपडेट काय करायचं आहे? समजा तुम्हाला नेम अपडेट करायचं आहे. ओके, तर हे आपण इथे नेम, आपल्याला ज्याला अपडेट करायचं आहे त्याची की टाकायची मित्रांनो. समजा तुम्हाला हे नेम अपडेट करायचं आहे तर नेम टाका, किंवा लोकेशन अपडेट करायचं असेल तर लोकेशन की घ्या. ओके, तुम्हाला जे अपडेट करायचं आहे त्याची की आपण इथं टाकायची. आता मी टाकलेलं आहे नेम. ओके, आणि आता आपण नेम काय करूयात? द युनिकॉर्न प्रोग्रामिंग चॅनल. हे आपण नाव चेंज केलेलं आहे. अगोदर द युनिकॉर्न होतं, आता द युनिकॉर्न प्रोग्रामिंग चॅनल असं केलेलं आहे. ठीक आहे, आणि आता मी रन करतो. तर हे बघा मित्रांनो, आपलं नेम काय आहे? द युनिकॉर्न प्रोग्रामिंग चॅनल. दिसतंय, आपलं आउटपुट चेंज झालेलं आहे. नेम जे होतं ते अपडेट झालेलं आहे. बरोबर, अगोदर काय होतं? द युनिकॉर्न, आणि आता मी अपडेट केलेलं आहे द युनिकॉर्न प्रोग्रामिंग चॅनल. ओके मित्रांनो, खूप इझी आहे की नाही डिक्शनरीमध्ये जे काय डेटा आहे ते अपडेट करणं. ओके, तर आय होप की तुम्हाला डिक्शनरीमध्ये डेटा ॲड करणं आणि अपडेट करणं हा काय जो कन्सेप्ट आहे तो समजला असेल. ठीक आहे, चला पुढे बघूयात. आता आहेत मित्रांनो मेथड्स. ओके, तर काय काय मेथड्स आहेत त्या प्रत्येक मेथड आपण सेपरेटली समजून घेऊयात की नेमकं ह्या मेथडचा मिनिंग काय आहे. ओके, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम होऊ नये. ओके, ठीक आहे. ओके, आता आपली डिक्शनरी आहे. तर आपला पहिला मेथड आहे की गेट मेथड.
ओके, तर मित्रांनो गेट मेथड जे आहे ते का वापरतात, ह्यामध्ये जो काही डेटा आहे तो ॲक्सेस करण्यासाठी वापरतात मित्रांनो. ठीक आहे, तो कसा ॲक्सेस करायचा हे बघूयात आपण. प्रिंट माय डिक्शनरी, आणि समजा मला दो युनिकॉर्न ही व्हॅल्यू पाहिजे, तर आपण कसं करू शकतो, तर माय डिक्शनरीच्या पुढेच डॉट गेट ही मेथड आपल्याला यूज करायची आहे. ओके, आणि डॉट गेटमध्ये आपल्याला जे काय व्हॅल्यू पाहिजे त्याचं की आपल्याला तिथे यूज करायचे. ओके, आता मला तो युनिकॉर्न पाहिजे. ओके, मला नेम पाहिजे ना, त्यासाठी मी नेम व्हॅल्यू येते, नेम की इथे मेन्शन केलेली आहे. ओके, आणि आता मी रन करतो. तर हे बघा मित्रांनो, तो युनिकॉर्न मला भेटलेला आहे, कारण की गेटच्या मेथडमध्ये मी नेम ही की दिलेली आहे आणि त्याची जी काही व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू इथे प्रिंट झालेली आहे. आता मित्रांनो, तुमच्या डोक्यात हे प्लॅन चालू असेल की आपण जर माय डिक्शनरी आणि ह्यामध्ये जर आपण की दिली तरी पण तोच आउटपुट येतोय सेमच, बरोबर. पाहिजे आपण त्याला प्रिंट करून बघूया. ठीक आहे, प्रिंट इथे आपण प्रिंट करूयात आणि याला आपण थोडंसं वेगळं नाव देऊयात. ओके, दिस इज नॉट गेट मेथड. ओके, आणि दिस इज गेट मेथड, आणि हे आहे गेट मेथड. ठीक आहे, ओके, आणि आपण याला रन करूयात. तर आउटपुट काय येतो हे बघूयात. तर मित्रांनो हे बघा, दिस इज नॉट गेट मेथड आणि दो युनिकॉर्न भेटलेला आहे आपल्याला, आणि दिस इज, ओके सॉरी, हे गेट मेथड आहे ना, दिस इज गेट मेथड. ओके, आता मी याला रन करतो. ओके, आणि हे बघा, दिस इज गेट मेथड आणि हे दो युनिकॉर्न. तर मित्रांनो दोघांचं काम सेमच आहे, तर मग गेट मेथड एक्स्ट्रा काय दिलेली आहे. तर मित्रांनो याचं असं आहे, आता एक मिनिट आपण बघूयात की हे बघा, आपल्याकडे नेम आहे, लोकेशन आहे, नंबर आहे. ओके, तर आपण समजा ह्यामध्ये जे प्रेझेंट नाही आहे असं काहीतरी आपण की दिली त्याला. ओके, समजा आता आपण असं दिलं की लास्ट नेम. ओके, लास्ट नेम हे जे काही की आहे ते आपल्या या डिक्शनरीमध्ये नाही आहे, तर काय होईल. तर मित्रांनो आता आउटपुट बघा आपलं. तर हे बघा, लास्ट नेम ही की नाही आहे, त्यासाठी की एरर आला. ओके, म्हणजे एरर आला म्हणजे आपला प्रोग्राम फाटला, बरोबर. तर मित्रांनो एरर आल्यानंतर आपला प्रोग्राम आयता चालला पाहिजे. ओके, तर तेव्हा काय करावं लागेल, तर हे बघा मित्रांनो, त्यासाठी आपल्याला गेट मेथडचा यूज करावा लागेल. गेट मेथड खूप मस्त आहे मित्रांनो ह्यासाठी. आता बघा, लास्ट नेम हे तर मी देतोय आणि लास्ट नेम ही व्हॅल्यू आपल्या डिक्शनरीमध्ये नाही आहे. ओके, तर आता मी रन करतो. तर बघा मित्रांनो, नन हे आउटपुट आलेलं आहे. ओके, तर मित्रांनो गेट मेथड काय करते, जे काही इथं आपण की प्रोव्हाइड केलेले आहे ते की इथं आहे का बघते. ओके, समजा आपण नेम प्रोव्हाइड केले तर तो दो युनिकॉर्न हे व्हॅल्यू इथे प्रिंट करणार. पण समजा आता आपण प्रोव्हाइड केलेलं आहे की लास्ट नेम, तर लास्ट नेम ह्या डिक्शनरीमध्ये आहे का की म्हणून नाही आहे, तर तो डायरेक्टली नन प्रिंट करतो. नन म्हणजे काय की ही जी काय तुम्ही प्रोव्हाइड केलेली की आहे ती या डिक्शनरीमध्ये प्रेझेंट नाही. ओके मित्रांनो, तुम्हाला समजलं गेट मेथडचा कन्सेप्ट, की गेट मेथड काय करतो मित्रांनो, जे काय आपली डिक्शनरी आहे त्यामध्ये ही की आहे का बघतो आणि असेल तर त्याचं जे काय व्हॅल्यू आहे ते प्रिंट करते, नसेल तर नन प्रिंट करते. ओके, एवढंच काम आहे मित्रांनो गेट मेथडचं. आय होप की तुम्हाला गेट मेथडचा कन्सेप्ट समजला असेल. ठीक आहे, पुढे जाऊयात. आयटम्स. ओके, तर आयटम्स मेथडचा कन्सेप्ट काय आहे ते बघून घेऊयात. हे काढून टाकूयात आपण. ओके, माय डिक्शनरी डॉट आयटम्स, आणि आता आपण आउटपुट बघूयात. ठीक आहे, आता मी प्रोग्राम रन करतो. तर हे बघा मित्रांनो, हे गेटमध्ये काय करतो मित्रांनो, जे काय आपल्या व्हॅल्यूज आहेत की व्हॅल्यू पेअरमध्ये त्यांना टपलमध्ये कन्वर्ट करतो आणि मग आपल्याला आउटपुट देतो. हे बघा, नेम आणि दो युनिकॉर्न हे एका टपलमध्ये आहेत, बरोबर. त्यानंतर हे लोकेशन आणि इंडिया, हे बघा लोकेशन आणि इंडिया हे एका टपलमध्ये आहेत, आणि नंबर आणि 5 हे एका टपलमध्ये आहेत. ओके, जेव्हा आपल्याला आपल्या डिक्शनरीमध्ये जे काही की व्हॅल्यू पेअर्स आहेत ते आपल्याला टपलमध्ये पाहिजे असतील तर आपण आयटम्स या मेथडचा यूज करू शकतो. ओके, तर माय डिक्शनरी म्हणजे डिक्शनरीचं जे काही नाव दिले तुम्ही त्याच्या पुढेच डॉट आयटम्सचा यूज करून आपण हे टपल्समध्ये व्हॅल्यू घेऊ शकतो. ठीक आहे, की आय होप की तुम्हाला आयटम्स या मेथडचा कन्सेप्ट पण समजला असेल. ठीक आहे, चला नेक्स्ट व्हॅल्यूज. आता आहे कीज मेथड. तर मित्रांनो तुम्हाला कीज या मेथडच्या नावाचं समजलं असेल की हे नेमकं काय आहे. ओके, तर मित्रांनो कीज मेथड काय करते, आता बघा आपल्या डिक्शनरीकडे बघा, ह्यामध्ये ही एक की आहे,
ही एक की आहे आणि ही एक की आहे. तर आपल्याला आपल्या डिक्शनरीमधून फक्त कीज पाहिजे असतील तर आपण कीज मेथडचा यूज करतो. ओके, आता मी प्रोग्राम रन करतो. तर हे बघा, नेम, लोकेशन आणि नंबर, नेम, लोकेशन आणि नंबर. ओके, तर मित्रांनो डिक्शनरीमध्ये जे काही डेटा आहे त्यामधील फक्त आपल्याला कीज पाहिजे असतील तर आपण कीज या मेथडचा यूज करतो. त्याचा मेथड कसा यूज करायचा तो पण खूप सोपा आहे. आपल्या डिक्शनरीचं नाव आणि डॉट कीज मेथड हे आपल्याला लिहायचं आहे आणि आपल्याला आपल्या डिक्शनरीमधील जेवढ्या काही कीज आहेत त्या सगळ्या मिळून जातील. ठीक आहे, समजलं? इझी आहे. ओके, तर आपण नेक्स्ट मेथड बघूयात. आता आहे व्हॅल्यूज मेथड. ओके, आता ह्यात पण तुम्हाला समजलं असेल की व्हॅल्यूज काय आहेत. ओके, तर आता व्हॅल्यूज मेथड. तर मित्रांनो याला मी सेव्ह करतो आणि आता प्रोग्राम रन करतो. तर हे बघा मित्रांनो, व्हॅल्यूज मेथड काय करते, जेवढे काय आपल्या डिक्शनरीमध्ये जेवढे काय व्हॅल्यूज आहेत ते व्हॅल्यूज आपल्याला इथे आउटपुटमध्ये देते. बरोबर, जसं की द युनिकॉर्न, इंडिया आणि 5 हे व्हॅल्यूज आहेत. हे बघा, द युनिकॉर्न, इंडिया आणि 5 हे आपल्याला सगळ्या व्हॅल्यूज भेटलेल्या आहेत. ओके मित्रांनो, की व्हॅल्यूज मेथड पण खूप सोपी आहे. ओके, आणि त्याचा यूज पण खूप सोपा आहे. आपल्या डिक्शनरीचं नाव, डॉट आणि व्हॅल्यूज. ओके, ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट मेथड बघूयात, पॉप मेथड. ओके, तर मित्रांनो पॉप मेथड जी काय असते, पॉप मेथड. ओके, पॉप मेथडचा यूज काय आहे, तर पॉप मेथडचा यूज हे काय जे एलिमेंट आहे, ह्या काय जो डेटा आहे त्यांना डिलीट करण्यासाठी आपण पॉप मेथडचा यूज करतो. ठीक आहे, पॉप. तर ह्यामध्ये कसं करावं लागेल, पॉप मेथड फक्त लिहायची नाही, आपल्याला जे काय डिलीट करायचं आहे त्याची की आपल्याला प्रोव्हाइड करावी लागेल. आता समजा आता मला डिलीट करायचं आहे नंबर 5 हे का जो डेटा आहे तो मला डिलीट करायचा आहे, रिमूव्ह करायचा आहे. तेव्हा काय करायचं, पॉपमध्ये आपल्याला फक्त ती जी काही की आहे ती प्रोव्हाइड करायची आहे. ओके, एक मिनिट मी याला साईडला लिहितो, वरच्या साईडला. ओके, आणि आता आपण काय करूयात, माय डिक्शनरी प्रिंट करूयात. आता मी रन करतो प्रोग्राम. तर हे बघा मित्रांनो, आउटपुट नेम, युनिकॉर्न आणि लोकेशन इंडिया आलेलं आहे. पण जे काही नंबर 5 होतं त्या आउटपुटमध्ये नाही. ओके, कारण की पॉप नंबर या मेथडचा यूज करून आपण नंबर हे आपल्या डिक्शनरीमधून रिमूव्ह केलेलं आहे. ओके मित्रांनो, पॉप मेथडचा कन्सेप्ट समजला. तुम्हाला डिक्शनरीमधून एक स्पेसिफिक डेटा रिमूव्ह करायचा असेल, डिलीट करायचा असेल तर आपण पॉप मेथडचा यूज करतो. ठीक आहे, ओके. चला, आता आहे मित्रांनो लास्ट मेथड आपली, ते म्हणजे क्लिअर मेथड. ओके, तर मित्रांनो तुम्हाला ह्यात पण समजलं असेल नावामधून की क्लिअर मेथडचा नेमका यूज काय आहे. तर मित्रांनो क्लिअर मेथडच्या नावाप्रमाणेच जेवढं काय व्हॅल्यूज आहे, जेवढं काय डेटा आहे आपल्या डिक्शनरीमध्ये ते सगळे क्लिअर करते. ओके, सगळं व्हॅनिश, सगळं डिलीट करून टाकतो. ओके, आपण काय करूयात, रन करूयात प्रोग्राम. आणि हे बघा मित्रांनो, आपली डिक्शनरी ही एम्प्टी आहे. ओके, कारण की आपण डॉट क्लिअर मेथडचा यूज केला आहे आणि जेवढा का डेटा होता तो सगळा क्लिअर केला आहे. ओके, याचा पण सिंटॅक्स खूप सोपा आहे. आपल्या डिक्शनरीचं नाव, डॉट आणि क्लिअर मेथड. ओके, तर क्लिअर मेथडचा यूज करून आपण आपल्या डिक्शनरीमधील जेवढा का डेटा आहे तो सगळा क्लिअर करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर ओके मित्रांनो, आपण डिक्शनरी ही कन्सेप्ट पूर्ण समजून घेतलेली आहे खूप इझी पद्धतीने. ओके, त्याच्या की व्हॅल्यू पेअर कशा असतात हे पाहिलं आपण. ओके, ॲड एलिमेंट, अपडेट एलिमेंट आणि त्याच्या काही मेथड्स होत्या ते पण आपण सगळ्या बघितल्या आहेत. ओके, आय होप की तुम्हाला डिक्शनरी मेथड जो काय कन्सेप्ट आहे डिक्शनरीचा तो पूर्णपणे समजला असेल. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स करा आपल्या व्हिडिओवरती आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर पण करा. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.